हॅलो. हॅलो. अरे बाबा, दिगंबर दुर्गाडे गेले अनेक वर्ष माळी समाजाचा माणूस, अख्ख्या जिल्हा बँकेचा चेअरमन मी केलेला आहे, अख्ख्या जिल्हा बँकेचा. ही बँक तर एवढी एवढीची, तुम्हाला माहिती नसतं, काही नसतं. काहीतरी आम्ही पण सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन जातो बाळा. आहे दादा, म्हणजे मला जे वाटलं ते मी तुमच्यासाठी नाही नाही, सांगितलं, मान्य फक्त आहे, मला काहीच नाही. परंतु माझा त्याच्या तसं नाही. माझा आज आपण प्रामाणिक हेतू आता, आपल्याला मदत अहो व्हावी म्हणून. बरोबर आहे, परंतु त्याच्यात माळी समाजाला मी जिल्हा परिषदेची उमेदवारी आता सुप्या गटातनं दिलेली आहे. ओके. तिथं ओबीसीच रिझर्वेशन होतं, बाकीच्यांनी दिलं नाही. तर पक्षाने दुसरेच दिलेले आहे. अशा पद्धतीनं आपण केलेलं आहे. ओके, चालेल दादा, तुम्हाला जो योग्य वाटतोय तो निर्णय अंतिम दादा. ठीक ठीक ओके, आहे. ओके. थँक्यू. हो. येऊ.